Hello friends, I am Mr. Ravindra Bhalerao and I welcome you to my channel that is English for Learners. Dear students, today we shall discuss one more bridge course activity of Standard 10 subject English lower level. In this activity we shall discuss how to understand a concept after reading different types of passages. अर्थात वेगवेगळे पॅसेजेस वाचल्यानंतर रीड केल्यानंतर त्याची कन्सेप्ट, त्याची सेंट्रल आयडिया, त्याची संकल्पना कशा प्रकारे समजावून घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. लेट्स गो. चला तर आपण सुरुवात करूया. फॉर दिस ॲक्टिव्हिटी वी हॅव गिवन नंबर 19, ॲक्टिव्हिटी नंबर 19. लास्ट लेक्चर किंवा लास्ट व्हिडिओमध्ये पण ॲक्टिव्हिटी नंबर 18मध्ये पण याच प्रकारची कन्सेप्ट होती आणि ती म्हणजे आउटकम ऑफ लर्निंग, मग तुमच्यामध्ये कोणतं स्किल डेव्हलप होणार आहे विद्यार्थ्यामध्ये, आणि ते म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे हाऊ टू अंडरस्टँड अ न्यू कन्सेप्ट थ्रू रीडिंग पॅसेज. म्हणजे पॅसेज रीड केल्यानंतर नवीन प्रकारची कन्सेप्ट कशा प्रकारे समजावून घ्यायची. बिफोर गोइंग टू स्टार्ट दिस व्हिडिओ ॲज युजल आय रिक्वेस्ट यू डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब माय चॅनल. ओके, लेट्स गो. चला तर आपण सुरुवात करूया. आता इथे लर्निंग ॲक्टिव्हिटी बघूया. काय म्हटलेलं आहे, रीड द गिवन पॅसेज टू फाइंड आउट द आन्सर. एक पॅसेज दिलेला आहे आणि तो प्रॉपरली रीड करा. पॅसेज म्हणजे काही निबंधासारखा नाही आहे. पॅसेज डिफरंट टाईप्स, वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो आणि तो केअरफुली रीड करा, प्रत्येक वर्ड टू वर्ड, आणि त्याच्या रिलेटेड जे क्वेश्चन विचारले जातील ते आन्सर तुम्हाला द्यायचे आहेत. काय आहे पॅसेज हा आपण बघूया. इथे तुम्ही एक बघू शकता, एक इथे वन टाईप ऑफ बिस्किट पिक्चर बघताय. शॉर्ट ब्रेड बिस्किट्स आहे आणि त्याच्यामध्ये कोणकोणते इन्ग्रेडियंट्स किंवा हा बिस्किट कशा प्रकारे बनवला जातो ते डिटेल्स इथे दिलेलं आहे. इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये कोणकोणते घटक असतात, बटर, कास्टर शुगर, प्लेन फ्लोअर, त्याचं प्रमाण इथे दिलेलं आहे. बटर 125G to 440Z बटर, या त्याची काय मोजण्याचं मोजमाप आहे. त्यानंतर मेथड, त्याची काय पद्धती आहे बनवण्याची. हीट द ओव्हन, किती डिग्री सेल्सिअस होते ते टेम्परेचरवरती ठेवायचं आहे. नंतर बीट द बटर अँड शुगर टुगेदर, कशा प्रकारे. सो ही प्रत्येक जर आपण स्टेप्स केअरफुली रीड केल्या की हा पॅसेज तुम्हाला समजेल. तुम्ही म्हणजे विद्यार्थ्यांनी काय करायचं, रीडिंगची प्रॅक्टिस करायला हवी. ओके, आता याच्या रिलेटेड क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 1, व्हॉट इज द टेम्परेचर नीडेड टू बेक द बिस्किट्स. बिस्किट्स बेक करण्यासाठी म्हणजे ते भाजण्यासाठी टेम्परेचरची, किती टेम्परेचरची गरज असते, ती म्हणजे 190 सेल्सिअस टू 375. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, फॉर हाऊ मच टाईम शूड द बिस्किट्स चिल्ड इन द फ्रीज. फ्रीजमध्ये ते बिस्किट्स किती काळासाठी आपल्याला थंड करण्यासाठी ठेवावं लागतं, 20 मिनिट्स. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, व्हॉट आर द एसेन्शियल इन्ग्रेडियंट्स टू बेक शॉर्ट ब्रेड बिस्किट्स. हे शॉर्ट ब्रेड बिस्किट्स बेक करण्यासाठी किंवा बनवण्यासाठी कोणकोणते इन्ग्रेडियंट्स आणि किती प्रमाणामध्ये हवे ते दिलेलं आहे बघा. 125G बटर पाहिजे, त्यानंतर कॅस्टर शुगर 50 ग्रॅम, त्यानंतर 180 ग्रॅम प्लेन फ्लॉवर, या प्रकारे म्हणजे पीठ. सो सांगण्याचा उद्देश काय, कोणताही पॅसेज यू हॅव टू रीड इट केअरफुली. मग तो पॅसेज वेगवेगळ्या प्रकारचा असेल आणि मग त्याच्या रिलेटेड क्वेश्चन्स आपण सोडवू शकतो. लेट्स सी द वन मोर पॅसेज. रीड द गिवन न्यूज टू फाइंड आउट आन्सर्स ऑफ द गिवन क्वेश्चन. एक न्यूज आलेला आहे, न्यूज आयटम आहे. ओके, वेदर अपडेट, हवामानाचा अपडेट आहे. क्लाउडी इंटरमिटंट अधूनमधून ढगाळलेलं वातावरण असणार आहे. इंडिया, टायमिंग दिलेलं आहे. द नॅशनल कॅपिटल दिल्ली इज लायकली टू विटनेस प्री मान्सून शॉवर ऑन फ्रायडे. म्हणजे मान्सूनच्या अगोदर पावसांच्या सरी पडण्याची शक्यता आहे येणाऱ्या फ्रायडेला. ओके, द इंडिया मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट दॅट इज IMD, ज्याचा भारतीय हवामान खाते आपण म्हणू शकतो विभाग. ॲज पर द IMD फोरकास्ट द कंडिशन्स फर्दर ॲडव्हान्स ऑफ मान्सून्स ओव्हर दिल्ली मे नॉट हॅपन ॲट लिस्ट टिल द नेक्स्ट 5 days. पुढचे 5 दिवस तर मान्सूनसाठी मान्सूनचं आगमन होण्यासाठी कंडिशन सुटेबल नाही आहे. म्हणजे पुढच्या 5 दिवस मान्सून येणार नाही आहे. परंतु दिल्ली वुड स्टार्ट रिसिव्हिंग द मान्सून रेन्स ओनली बाय June 29. दिल्लीमध्ये मान्सूनला सुरुवात 29 जून नंतरच होणार आहे, पुढचे 5 दिवस नाही. आफ्टर डिलेड वन सेट ओव्हर केरला, कारण केरळामध्येच त्या मान्सूनला येण्यास
डिले झालेला आहे, उशीर झाला. सो फोरकास्ट असेल, हवामानाचा अंदाज असेल, डिफरंट टाईप्स ऑफ पॅसेजेस आहेत, तो आपल्याला रीड करता आले पाहिजेत, समजावून घेतले पाहिजे आणि मग त्याच्या रिलेटेड क्वेश्चन आपण बघूया. क्वेश्चन बघूया त्या पॅसेज. व्हॉट डिड द IMD से? IMD said the national capital Delhi is likely to witness pre-monsoon showers on Friday. Second question, when will Delhi start receiving the monsoon's rain? मान्सूनला खरी सुरुवात, मान्सूनच्या पावसाळ्याला सुरुवात केव्हा होणार आहे? Delhi will start receiving the monsoon rains only by June, 29 June. Okay. Next question, as per IMD forecast, what will not happen till next 5 days? पुढे 5 दिवस काय होणार नाहीये हवामान विभागाच्या अंदाजानुसार, आणि ते म्हणजे ॲज पर IMD फोरकास्ट द कंडिशन फर्दर ऑफ मान्सून ओव्हर विल नॉट हॅपन टिल नेक्स्ट 5 days. म्हणजे मान्सून येण्याची, पावसाला सुरुवात होण्याची पुढचे 5 दिवस तर परिस्थिती नाही आहे. सो अशा प्रकारचे प्रश्न आपण सोडवू शकतो. लेट्स सी द अनदर टाईप ऑफ पॅसेज, एक वेगळ्या प्रकारचा पॅसेज आहे. रीड द गिवन पॅसेज टू फाइंड आउट द आन्सर्स ऑफ द गिवन क्वेश्चन. हा जो पॅसेज आहे, इट इज अ ब्रीफ इन्फॉर्मेशन अबाउट अ रायटर, अ फेमस रायटर, दॅट इज अ रस्किन बॉन्ड. हे गेल्या वर्षी तुम्ही शिकलेले आहात रस्किन बॉन्डची पोएममध्ये. ही इज अ रायटर, इज अन इंडियन ऑथर ऑफ ब्रिटिश डिसेंट. ब्रिटिश डिसेंट म्हणजे ब्रिटिश वंश, म्हणजे वंश त्याचा ब्रिटिशचा आहे, पण ते इंडियन रायटर म्हणा, का ते इंडियामध्ये स्थायी, इंडियन फॅमिलीने त्यांना दत्तक घेतलेलं आहे. ओके. ही लिव्ज विथ हिज अडॉप्टेड फॅमिली. दत्तक घेतलेल्या फॅमिलीकडे ते राहतात. इन लँडोर इन मसुरी, इंडिया. इंडियामध्येच मसुरी या ठिकाणी. द इंडियन काउन्सिल फॉर द चाइल्ड एज्युकेशन हॅज रिकग्नाइज हिज रोल इन द ग्रोथ ऑफ चिल्ड्रन्स लिटरेट इन इंडिया. म्हणजे भारतामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी अतिशय महत्त्वाची कामगिरी केली आणि त्याची दखल घेतलेली आहे इंडियन चाइल्ड त्या रिकग्नाइज्ड एज्युकेशननी. ही गॉट द साहित्य अकॅडमी अवॉर्ड इन 1992 फॉर आवर ट्रीज स्टील ग्रो इन देहरा. या रायटिंगसाठी त्यांना साहित्य अकॅडमीचा पुरस्कार भेटलेला आहे. ही वॉज अवॉर्डेड पद्मश्री अँड पद्मभूषण रिस्पेक्टिव्हली इन 1999 अँड 2014. आता रायटरची माहिती असलेला हा पॅसेज, त्याच्या रिलेटेड क्वेश्चन्स बघूया. वेन वॉज द रस्किन बॉन्ड अवॉर्डेड विथ पद्मश्री? तिथे दिलेलंच आहे, इन 1999 मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, फॉर विच बुक डिड ही गेट साहित्य अकॅडमी अवॉर्ड? मग त्या बुकचं नाव दिलेलं आहे, आवर ट्रीज स्टील ग्रो इन देहरा. देहरा मीन्स देहरादून. नेक्स्ट क्वेश्चन, वेअर डिड रस्किन बॉन्ड लिव्ह? रस्किन बॉन्ड कुठे राहिले? इन लँडोर, ज्या ठिकाणी मसूरी या ठिकाणी लँडोर या विभागामध्ये प्लेसमध्ये राहतात. सो ऑल दीज आर द questions related to that passage. So friends, you might have liked this video. If you liked it, please share it, and if you have any suggestions for me, you can write in comment box. Wish you a good day. Take care. Thank you very much.